मित्रांनो, एक शॉर्टमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे लाँग फॉर्ममध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे समजून सांगितलं आहे की एक पाट आपण लवकर लागून 2 वर्षात तिला खराब कसं बनवतो आणि 2 पिल्लं घेतो, आणि एक पाट आपण 2 वर्षात तीच पाट चांगली पिल्लं कशी घेतो तिच्यापासून लागवड करून लेट लावून. तर तो व्हिडिओ बघा मित्रांनो एकदा, आणि असंच सपोर्ट करत राहा. नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंदे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे मित्रांनो एक नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी ओमराज रंदे भैया आपणा सर्वांचं एक वेळ स्वागत करतो. सर्वांनी ओमराज रंदे इंस्टाग्राम आयडीला जाऊन फॉलो करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काही लोक करत नाही. आपलं दुसरं चॅनल बी आहे पेटचं, ते आपल्या आयडीवर जाऊन बघू शकता तुम्ही. त्या चॅनलला बी सबस्क्राईब करून घ्या. 1500 सबस्क्रायबर त्याच्यावर बी होत आहे, आता 20-30 बाकी आहे. आणि बाकी आजच्या टॉपिकला सुरुवात करूया मित्रांनो, की पाठीची लागवड कोणत्या महिन्यात व पाठ किती महिन्याची होऊस्तवर लागवड करू नये. तर या टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन आलो आहे मित्रांनो. तर चला तुम्ही व्हिडिओ बघा, मी तुम्हाला माहिती सांगतो. तर मित्रांनो, हे बघू शकता आपले काठेवाडीचे पाठरू आहे. आता ही पाठ जवळपास 7 महिन्याची झाली आहे मित्रांनो. बघू शकता आता बसलेली आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की शेळी पालनामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते आपले दूध किंवा मग दुग्ध उत्पादन किंवा मग शेळीची सुंदरता वगैरे आणि तिचे पिल्लं. कारण ॲट दी एंड शेवटी आपल्याला पैसा त्याच्यातूनच मिळणार आहे. त्यामुळे जर मित्रांनो अशा पद्धतीच्या जर आपल्याला बकऱ्या तयार करायच्या असेल तर आपल्याला जी पाट असते, जी पाठरू असतं आपलं, हे अशा प्रकारचे जे पाठरं असतात हे तयार करावं लागतात. एक चांगले मोठे बनवून द्यावं लागतात. मग त्यांची लागवडीचा प्रश्न येतो मित्रांनो, की त्यांची लागवड कोणत्या महिन्यात करावी काय. तर बरेच असे प्रश्न असतात लागवडीबद्दलचे. तर असे काही प्रश्न असतात मित्रांनो, की लागवड केव्हा करावी, ती जात कोणती पाळावी, किंवा ब्रीडर कोणता वापरावा, त्याबद्दल आपण बरेच व्हिडिओ बनवले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं त्याची लागवड किंवा मग कोणत्या महिन्यात किंवा किती वर्षाची झाल्यावर करावा. तर सर्वात महत्त्वाचं असतं मित्रांनो पाठीची जात. आता या ज्या आपल्या काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो, ह्या फार लवकर वाढत असतात. तरीही कोणत्याही जातीची शेळी असली तर माझ्या मते कमीत कमी तिचे दात होऊस्तोवर, पहिले 2 दात होऊस्तोवर शेळी लागवड करू नये. कारण मग आता हे बघा, आपली ही चंदा आहे. चंदाच्या पहिल्या झोपेच्या पाठी आहे. आता दुसऱ्या झोपेला 2 बोकडे दिले आहेत, ते बोकडे मध्ये आहेत. आता ही चंदा जी आहे हिच्या पहिल्या झोपेच्या पाठी, आणि चंदा झाली आता दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतात असेल जास्तीत जास्त. पण तुम्ही हाईट वगैरे आणि शिंगावरून अंदाज लावू शकता की बकरी कशी तयार झाली आहे. जर तुम्हाला अशी बकरी तयार करायची असेल मित्रांनो, तर तुम्हाला काय करावं लागतं, शेळीचे कमीत कमी 2 दात होऊ द्यावं लागतं, मग त्याची लागवड करावी लागते. तेव्हा अशा पद्धतीच्या बकऱ्या तयार होत असतात मित्रांनो. जर अशा पद्धतीच्या बकऱ्या तयार करायच्या असेल तर शेळीला लागवडीमध्ये योग्य नीट निगा ठेवायची असते. आता तुम्ही ह्या बघू शकता, आपल्या जी वंडी आहे आत्ता बकरी गेली पुढं उभा आहे, तिच्या ह्या 2 पाठ्या आहेत. 3 होत्या, एक दाणे खाऊन मेले आहे, तिचा व्हिडिओ टाकला होता मी. पण तुम्ही या 2 बघू शकता मित्रांनो कशी क्वालिटी तयार झाली. आता 7-7 महिन्याच्या झाल्या आहेत जवळपास पाठी. तर यांना जवळपास 12 महिन्याच्या होऊस्तोवर आपण लागवड करत नाही मित्रांनो, जेणेकरून 12 महिन्याच्या होता आता तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करूनच घेणार, तर तुम्हाला पण दाखवेल मित्रांनो की 12 महिन्याच्या होता या पाठी त्यांच्या आईसारख्या तयार करून दाखवतो मित्रांनो. आणि होतात पण, ह्या पाठी तशाच तयार होतात, या पद्धतीच्या तयार होत असतात मित्रांनो. आता ह्या शेळीची हाईट बघू शकता आणि माझं कंबर बघू शकता मित्रांनो. हे बघा, तुम्हाला लाईव्ह हाईट घेऊन दाखवतो. हे बघू शकता एकदम लेवलमध्ये. आता हे बघू शकता माझं कंबर समजा इथं हे बघा. तर ही टायटी वगैरेवरून मी आता ये कमराच्या मापाची ही शेळी आहे मित्रांनो. आता तुम्ही अशी बी हाईट बघू शकता. जर अशी शेळी तयार करायची असेल तर कमीत कमी 12 महिन्याची होऊस्तोवर पाठ लागवड करू नये. त्यामागचे कारणं असे असतात मित्रांनो, जर तुम्ही पाठीची लागवड ही 12 महिन्याच्या नंतर केली तर एक तर या पाठीची हाईट वगैरे या बकरीसारखी होईल. दुसरं मित्रांनो, जेव्हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतात जाईल ही शेळी, ते एक
सुरुवातीला समजा पहिल्या वेतातच शेळी अशी भरघोस भरलेली असते, तिच्या पेशवीची पूर्णपणे वाढ झालेली असते आणि मिल्क प्रोडक्शनसाठी ती चांगली एक शेळी बनते पुढे चालून. तिचं अंगकाठी ही एकदम सुंदर असते, ती खूप अशी भरगच्च शेळी दिसते मित्रांनो. आणि तुम्ही जर पाठी विकायच्या बी ठरल्या लागवड करून तर त्या पाठी बी अशा भरलेल्या दिसतात मस्तपैकी. आता ह्या पाठी बघू शकता तुम्ही, अजून लागवड झालेली नाही तरीही किती मस्त दिसत आहे. पण जेव्हाही यांची लागवड होईल मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही जेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवशालच, तर आपण जेव्हा यांना भरवू तर तुम्हाला नक्कीच दाखवू मित्रांनो कशा पद्धतीचे तयार होतात. आता या पाठी बी तुम्ही बघू शकता, ह्या पाठी लागलेल्या आहेत. हुकून चुकून लागल्या होत्या, मित्राचा बोकड असल्यामुळे. आता त्या राहत्या नाही राहत्या ती देवजाणी गोष्ट आहे, त्यात आपण काही करू शकत नाही. पण शक्यतो खांडामध्ये बोकड ठेवू नये मित्रांनो कायमस्वरूपी, जेणेकरून आपल्या पाठी छोट्या पाठी लागत नाही. आणि असे खुरतुटले पिल्लं किंवा मग आपल्याला जेव्हा नाही लागत पावसाळ्याच्या काळामध्ये, त्या काळामध्ये पिल्लं होत नाही, तर ती एक गोष्ट असते मित्रांनो. प्लस भरपूर काही गोष्टी असतात. मिल्क प्रोडक्शन वाढते, बच्चां देण्याची क्षमता वाढते मित्रांनो. नाहीतर काय होतं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. आता जर तुम्ही समजा 6 महिन्याची पाठ लागवड केली मित्रांनो, 6 महिन्याची पाठ लागवड केल्यानंतर ती जाणार एक कमीत कमी 11 महिन्याची 11.5 महिन्याची होईस्तवर, तर ती तेव्हा देणार मित्रांनो 1 पिल्लू. म्हणजे आता तुम्हाला एक गणित सांगतोय, 11.5 महिन्याची पाठ देणार 1 पिल्लू, कारण तिचं पूर्णपणे वाढ झालेली नसते आणि ती छोटी असते. तर ती एकच पिल्लू देते, तिला दूध बी कमी असतं. ते दुधाचा एक विषय आपण बाजूला सोडू, कारण आपली जात जी आहे ती काठेवाडी आहे, तर दुधाला एवढी अडचण येत नाही. तरीही 1 पिल्लू देणार 11.5. मग त्यानंतर कितीही काही म्हणलं तरी कमीत कमी 3 महिने आपण ती पाठ काही लागवड करत नाही, किंवा 6 महिने, आपण एक सरासरी 4 महिने धरून चालू. म्हणजे 11.5 आणि 4 किंवा 5 महिने, म्हणजे जवळपास 15-16 महिने, 1.5 वर्षाची तोपर्यंत ती होते. त्याच्यानंतर ती जर 16 महिन्याची असताना लागली तर डबल 5 महिने किंवा 5.5 महिने ती जनायला घेते. म्हणजे तोपर्यंत ती जाते, कमीत कमी 4 दातावर येते शेळी. 4 दाताची जरी म्हटलं आपण, 4 दाताची शेळी दुसऱ्या वेतात चालल्या जाते. आणि शेळी बी काही एवढी हाईट वगैरे वाढलेली नसते, कारण ती फार लवकर लागलेली असते. ती दुसऱ्या वेताला पण मित्रांनो एकच बच्चू देते, कारण ती पहिले बी खूप लवकर लागलेली आहे आणि तिची वाढ बी तशी झालेली नाही. तर ती दुसऱ्या वेळेस बी काय करेल, ती पुन्हा एक बच्चू देईल. मग ती दुसरं वेत घेण्याच्या वेळेस ती पाठ असेल मित्रांनो, कमीत कमी समजा तरी आपण धरून चाललं 16 आणि 5 21, समजा 21-22 महिन्याची पाठरू असेल मित्रांनो ते. कारण आपण तिसरं वेत झाल्यानंतर एका पाठीला शेळी म्हणत असतो, एक चांगली ठोकर शेळी म्हणत असतो, तोपर्यंत ते पाठरूच राहतं. तर 22 महिन्याची होस्तोवर तिचे 2 बच्चे होतात मित्रांनो. हे असं सोपं गणित आहे. आणि तुम्हाला एक सांगतो मी, 2 दाताची झाल्यावर शेळी कशी पुरते. तर मित्रांनो 2 दाताची शेळी जर आपल्याला करायची असेल तर ती एक 12 महिन्याची शेळी लागते. आणि 12 महिन्याची शेळी होऊन द्यायची आपण 12-13 महिन्याची, तेव्हा तिचे 2 दातं झालेले असतात. आता ती 2 दातं झाल्यानंतर आपण जर शेळी लावली तर जी शेळी लावली मित्रांनो आपण, ती जणणार आहे आपली 16 ते 17 महिन्यामध्ये. 12 आणि 5 17 महिने धरून चालायचे आपण, 17-17.5 महिन्यामध्ये. आणि ती मित्रांनो पहिल्याच वेताला आपल्याकडे 2 बच्चे देत असते. म्हणजे आपला कसा फायदा झाला मित्रांनो, जे 2 बच्चे आपल्याला एक 22 महिने 23 महिन्यानंतर भेटत होते, ते आपल्याला 17 महिन्यात भेटतात. हा झाला आपला पहिला फायदा. हे तुम्हाला बरेच लोक सांगत नाही मित्रांनो, ते मी सांगतोय कारण एक अनुभव असतो. तर 17 महिन्यात आपल्याला पहिल्या सुट्टच 2 बच्चे भेटले, तिथं आपला फायदा झाला. पण आपलं कसं असतं मित्रांनो, आपण एक पाठरू आणतो कुठून तरी, मग आपण बघतो आपल्याला लवकर पिल्लू लागतं, तर मग आपण तिची लगेच लागवड हिटवर आली की लागवड करून टाकतो. तर तसं करायचं नाही मित्रांनो, कारण तुम्हाला एक सोपं गणित सांगितलेलं आहे मी, की 22-23 महिने लागतात तुम्हाला 2 पिल्लं घ्यायला. आणि कसं असतं, बरेच लोक असे म्हणतात की काही आता जर छोटी पाठ लागली तर कमीत कमी 1 बच्चू आपल्या खांडामध्ये वाढेल, त्याचे 2-5 हजार तरी होतील. पण मित्रांनो तुम्हाला शेळी पालन करायचं आहे म्हणजे तुम्ही एक लॉंग फॉर्ममधला विचार करायला हवा. 2-4 वर्ष ते पाठरू आपल्याला ठेवायचं आहे आपल्याजवळ, त्याचं चांगलं वेध घ्यायचं आहे, तिला चांगली भक्कम शेळी बनवायची, तिचा चांगलं दूध मिल्क प्रोडक्शन घ्यायचं आहे आपल्याला. हा विचार ठेवून शेळीपालन किंवा पाठरू लागवड करायची मित्रांनो. त्यामुळेच हा मुद्दा मला महत्त्वाचा वाटला.
नंतर येतं मित्रांनो 17 महिन्यात आपल्याला 2 बच्चे भेटतात. प्लस ते 2 बच्चे पहिल्या रुपाठीला दूध बी समजा एक मापात दूध असतं, मी म्हणणार नाही की भरपूर दूध असतं. ते दूध भरपूर दूध हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या झोप्यात जाऊन मिळत असतं आपल्याला. पण एक तरीही आपण जर अंदाजे धरला तर 1-1.5 लिटरच्या आसपास दूध पाठराला राहत असते. तर तेवढ्या याच्यामध्ये मित्रांनो एक आपली उस्मानाबादी गावरान शेळीसारखं तिच्यापेक्षा जास्त पहिल्याच वेताला तिला एक तर दूध येतं. मग ते आपल्याला एक तर जे 22 प्लस ते मित्रांनो तो होता पार्ट 1. हा आहे पार्ट 2. तिथूनच सुरू होतोय कारण थोडा डाटा भरला होता, तर 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवून सांगतो त्याच्यावर. तर 22 प्लस 2-3 महिने आपल्याला त्याला पिल्लू मोठं व्हायला लागतं मित्रांनो. तर ते पिल्लू मोठं होण्यासाठी डबल 25 महिन्यात जर आपल्याला 2 पिल्लं भेटत असले आणि असे जर 22-23 एक 2 वर्षा 17 महिन्यामध्ये 2 पिल्लं भेटत असले तर आपला फायदा त्याच्यात आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यावे. आणि या सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पाठी लागवडमध्ये पाठ ही थोडी लेटच लावावी असं माझ्या मत. तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यावे मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. होप सो मित्रांनो तुम्हाला आजचा टॉपिक कळाला असेल. मला काय समजून सांगायचे होते ते की तुम्ही 1 वर्ष 6 महिन्याचा विचार न करता 1 वर्षाचा विचार करावा. आणि 2 वर्षात 2 जो पिल्लं घेतल्यापेक्षा एक 17-18 महिन्यातच 2 पिल्लं घ्या. तुम्हाला एक सोपं साधं गणित सांगितलं मी कसं होतं ते. तर भेटूया मित्रांनो पुढच्या एका नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रंदे भैयाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटतो मित्रांनो मी पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. एक मस्तपैकी माहिती दिली मी. भेटूया. बाय बाय मित्रांनो.